नागपुरात आपली बस सेवा ठप्प झाली आहे. सकाळपासून एकही रेड बस रस्त्यावर धावलेली नाही. थकबाकी न मिळाल्यानं कंत्राटदारांनी ही बस सेवा थांबवली आहे. त्यामुळे शहरात धावणाऱ्या आपली बस सेवेतील 320 बस आज आगारातच आहेत. 3 कंत्राटदारांची थकबाकी आहे 45 कोटींची. ती अजून प्रशासनाकडून त्यांना मिळालेली नाहीये. त्यामुळे बस आज आगारातच थांबवण्यात आल्या आहेत.